नमस्कार, मी ॲडव्होकेट रेवती महेंद्र कोतवाल. मी नाशिक कोर्टामध्ये गेले 22 वर्षापासून प्रॅक्टिस करते. माझं सासर माहेर नाशिकचंच असल्यामुळे नाशिकविषयी मला विशेष आत्मीयता आहे आणि नाशिकचे प्रॉब्लेम्स म्हणजे आपण समस्या म्हणूया, मग त्या न्यायालयीन समस्या असोत किंवा तळागाळातल्या लोकांची असो किंवा सामाजिक असोत, तर यामध्ये मी सुरुवातीपासूनच काम करते. मी साधारणपणे 18 वर्षाची असल्यापासून मी कुसुमताई पटवर्धनांचं महिला हक्क संरक्षण समिती होती गोळे कॉलनीमध्ये, तर त्यामध्ये मी अगदी पथनाट्यांपासून त्या सगळ्या कार्यामध्ये मी भाग घ्यायचे आणि त्यांची जी काही सामाजिक चळवळ होती त्यामध्ये मी महिलांसाठी किंवा त्यानंतर जसं वय वाढत गेलं त्यामध्ये लहान मुलांसाठी पण सुरुवातीपासून मी काम करते. मी नाशिक कोर्टामध्ये प्रॅक्टिस करताना माझ्या काही मैत्रिणी आहेत, वकील मैत्रिणी, त्यांच्या सहकार्याने आम्ही एक सामाजिक न्याय प्रबोधिनी संस्था जी काढलेली आहे त्याचा उद्देश मुळात आमचा हा वंचित जे असतील किंवा आदिवासी आहेत किंवा बचत गटाच्या स्त्रिया आहेत किंवा ज्यांच्यापर्यंत न्याय काय आहे आणि आपले हक्क अधिकार काय आहे कायद्याच्या दृष्टीने याविषयी त्यांना माहिती नाही आहे अशांसाठी आम्ही तो कार्यक्रम राबवतो आणि जिथे कुठे आम्हाला बोलावतील त्या ठिकाणी जाऊन आम्ही न्यायालयीन प्रक्रिया किंवा त्यांचे हक्क अधिकार विविध कायदे काय आहेत उपलब्ध याविषयी आम्ही त्यांना माहिती देतो किंवा कित्येकदा आम्ही महाविद्यालयांमध्ये सुद्धा आम्हाला बोलावलं जातं आणि तिथे पण आम्ही मुलींना विशेषतः सर्वसाधारणपणे सध्याची सामाजिक परिस्थिती जी काही आहे किंवा गुन्ह्यांमध्ये वाढ जी आहे किंवा लैंगिक गुन्हे जे करण्यासाठी धजावत आहेत अनेक पुरुष म्हणा मुलं म्हणा किंवा समाजामध्ये ही जी काही विकृती आलेली आहे त्यासाठी मुलींना अवेअर करणं, मुलींमध्ये ती जागरूकता आणणं यासाठीसुद्धा आमची संस्था आणि वैयक्तिक मीसुद्धा काम करते आणि अशा ठिकाणी ज्या ज्या वेळेस आम्हाला बोलावतील त्यावेळेस आम्ही जाऊन त्या माध्यमातून त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करतो. देशदूत कर्मयोगिनी पुरस्काराच्या निमित्ताने मला तर वाटतं ही नाशिकमध्ये संकल्पना हे पहिल्यांदाच राबवत आहेत. त्या माध्यमातून देशदूत समूहाने अनेक स्त्रियांना की ज्यांच्यामध्ये कलागुण आहे किंवा ज्यांनी आत्तापर्यंत समाजासाठी खूप काही केलेलं आहे परंतु त्यांनी त्यांची कोणी नोंद घेतलेली नाही आहे किंवा त्यांच्याविषयी कोणी बोललेलं नाही आहे अशा सर्व स्त्रिया किंवा महिलांसाठी त्यांनी विशेष करून देशदूत समूहाने हा जो काही उपक्रम राबवत आहेत ते तर तो निश्चितच खूप वेगळा आहे आणि अभिनंदनास पात्र आहे. कारण शेवटी असं आहे की ज्या स्त्रियांना स्वतःविषयी त्यांनी काय जे केलेलं आहे त्याची पोहोचपावती कोणी देणं किंवा त्याची नोंद कोणी घेणं आणि ती सगळ्या समाजाला कळणं ही निश्चितच वेगळी बाब आहे. त्यामुळे हे जे काही यांनी वेगवेगळे फील्डमधल्या ज्या काही महिला आहेत त्यांच्यासाठी हा जो काही पुरस्कार ठेवला हा खूप ही चांगली संकल्पना आहे आणि या संकल्पनेस माझ्या खूप शुभेच्छा आहेत.